नमस्कार मित्रांनो, आपण ऐकत आहात सुप्रसिद्ध लेखक नारायण धारप यांची कथा ग्रास। देवाची मूर्ती पितळ्याची होती। नंदादीपाच्या शांत प्रकाशात मूर्तीचा चेहरा स्नेहल आणि स्निग्ध दिसत होता। हातांची मुद्रा अभय देणारी होती। पण आता मला हा देव शांतता, धीर, समाधान देऊ शकत नव्हता। ज्या एका वेडसर भोळसट आशेने मी धापाटाकीत देवळात आलो होतो, ती आशा खोटी ठरली होती। पण हे मला आधीच उमगायला हवं होतं। धीर असतो तो आपल्याच मनातला। शांतता तुमच्या मनात असेल तर देव ती तुम्हाला देईल। माझ्या अस्वस्थ मनाला शांतता कोठून मिळणार? मी मन एकाग्र करण्याचा प्रयत्न करीत होतो, पण ते जमत नव्हतं। आणि मग तर मला तिथे बसवेनाच। देवाचा चेहरा पाहता पाहता बदलला। डोळ्यातले स्निग्ध भाव गेले आणि तेथे एक छद्मी कौर्य आलं। मिटलेले ओठ उघडले आणि तोंड एका विकट हास्यात उघडलं। तो चेहरा एकदम विकराळ, भेसूर असा दिसायला लागला। मी डोळे घट्ट मिटवून घेतले आणि गाभाऱ्या बाहेर आलो। मला वाटतं की घडीव खांबामागेच तो उभा होता आणि माझ्याकडे पाहून मिस्किलपणाने हसत होता। त्याला माहीत होतं, सर्व काही माहीत होतं। तारणगाव आज किमान 500 वर्ष तरी त्याच स्थानावर होतं। मोगलशाही आली गेली, मराठेशाही आली गेली, इंग्रजशाही आली आणि गेली। भारत स्वतंत्र झाला, पण हा बदल गावाला कितपत शिवला कोणास ठाऊक। बदलाच्या बाह्य खुणा घराघरापर्यंत पोचत होत्या। रस्त्याच्या चौकाचौकातले तेव्हाचे मिनमिनते दिवे जाऊन तेथे विजेचे झगमगते दिवे आले होते। पारावरचा अड्डा आता पंचायत कमिटीच्या ऑफिसात बसत होता। गावाचा कारभार तेच लोक करत होते। पंचायतीच्या वरांड्यात सरकारी रेडिओ भसाड्या आवाजात बातम्या, लावण्या, भाषणे आणि नाटके ऐकवत होता। पण हा मुलामा वरवरचा होता। गावाच्या खऱ्या आयुष्यात बदल झाला नव्हता। त्यांच्या आवडी निवडी, त्यांच्या करमणुकी, त्यांच्या श्रद्धा, त्यांचे विश्वास कशालाही धक्का लागला नव्हता। या श्रद्धांचा धागा अंधाऱ्या मध्ययुगात पोचत होता। मी रेव्हेन्यू ऑफिसात बदली होऊन आलो। गावाविषयी माझ्या शहरी मनात दूषित पूर्वग्रह होता। शहरातले मित्र, तेथले क्लब्स, सिनेमा, नाटके, झगमगती दुकाने, धावपळीचे पण आकर्षक आयुष्य, हे सर्व सोडताना मनाला फार खेद झाला होता। अगदी नाइलाज झाला तेव्हाच मी बदली स्वीकारली होती आणि शक्य तितक्या लवकर, अगदी वरपर्यंत शब्द टाकून बदली रद्द करून घ्यायचा मनात निर्धार केला होता। पण सुरुवातीस तारणगावात हजर राहायचंच होतं। तारणगाव रेल्वे लाईनवर होतं, ही त्यातल्या त्यात एक चांगली गोष्ट होती। जगापासून अगदीच तुटल्यासारखं वाटत नव्हतं। उशिरा का होईना, पण शहरातली वर्तमानपत्रे रोजच्या रोज वाचायला मिळत होती। गाडी संध्याकाळच्या सुमारास स्टेशनला लागली। उतरणारे आम्ही दोघे तिघेच होतो। स्टेशनपासून गाव 1.5-2 मैलांवर होतं। मास्तरांपाशी चौकशी केली तर समजलं की गावात एक बऱ्यापैकी खानावळ आहे। पण रात्रीच्या मुक्कामाचा प्रश्न होता। तो ऑफिसच्या हेड क्लार्क साहेबांवरच सोपवायचं असं ठरवून मी गावात आलो। रेव्हेन्यूची माणसं म्हणजे रावसाहेब, भाऊसाहेब, तेव्हा हेड क्लार्कचा पत्ता तर लगोलग मिळाला। त्या रात्री त्यांच्याकडेच जेवलो, झोपलो, त्यांच्या ओळखीने दुसऱ्या दिवशी जागा घेतली। गावातला कोणताही रस्ता 10 फुटांपेक्षा जास्त रुंद नव्हता।
कोणत्याही घराला रंग नव्हता. देवळाच्या भिंतींना तेवढा चुना लावला होता आणि त्यावर पिवळी कावेत देवादिकांची चित्रे काढली होती. एकूण सर्वत्र जिकडे पाहावं तिकडे मातट मळकट रंगाचाच पसारा होता. मी ज्या घरात तळमजला भाड्याने घेतला होता ते घर गावाच्या कडेला होतं. मागच्या बाजूला मोकळं माळरान होतं. एका बाजूला कोणी काटे का कोणीतरी राहत होतं आणि उरलेल्या तिसऱ्या बाजूला एक खूप मोठा बराचसा पडीकवाडा होता. मी जिथे राहत होतो त्या वाड्याचे मालक परगावी होते. वाड्याची व्यवस्था त्यांच्या गावातला एक नातेवाईक पाहत होता. मी वाड्यात एकटाच. गावाला सोशल लाईफ असं काही नव्हतंच, म्हणजे कोणाकोणाकडे रात्रीच्या खास पार्ट्या होत असत, पण माझा त्या वर्तुळात प्रवेशही नव्हता. आणि असता तरीही मी त्या वाटेने जाणाऱ्यांपैकी नव्हतो. 7:30-8 वाजले की खानावळीत जेवण घ्यायचे आणि मग परत मुक्कामावर यायचे. बरोबर ट्रान्झिस्टर होता, पण तो तासन तास थोडाच लावणार. स्वतःच्या सहवासाचा शेवटी शेवटी माणसाला कंटाळा यायला लागतो. रिकामं मनही कोणत्या विचारांनी भरेल सांगता येत नाही. माझ्यावर लादल्या गेलेल्या एकाकीपणाचा, निष्क्रियतेचा मला राग येत होता. रोजची संध्याकाळ झाली की पुढे पसरलेली रात्र मनाला वैताग आणायची. माझ्या मनात काही विकृती नव्हती. मला फक्त माणसांचा सहवास हवा होता. गप्पा गोष्टी करायला हव्या होत्या. कदाचित आजवर माझ्या एकट्याच्या गुण अवगुणांची कसोटीच लागली नसेल. ती आता लागली होती आणि त्यात मी उणा पडत असेन. ते काहीही असो, रात्री वाड्यावर परत आलो की मनाची विलक्षण चिडचिड व्हायची ही गोष्ट सत्य आहे. गावाबद्दल मनात सुरुवातीपासून जी एक लहानशी नावड होती तिचं आता रागात रूपांतर झालं होतं. माझ्या कल्पनेत गावाला एखाद्या अजगराचं रूप आलं होतं. तो मला सर्व बाजूंनी आवळून टाकीत होता, माझ्या हालचाली थांबवीत होता, माझ्या स्वातंत्र्यावर बंधन घालीत होता. जुनाट पडक्या मातीच्या भिंतींच्या त्या गावाला मनात एक शत्रुवत घृणास्पद रूप आलं होतं. तुम्ही म्हणाल कल्पनेची अतिशयोक्ती, तर मग मी वरच लिहिलं आहे. रिकाम्या मनात असे विचार येतात. टुरिंग टॉकीज गावात आली की त्यांचे सर्वच प्रोग्राम हाऊसफुल व्हायचे. नव्या करमणुकीसाठी आसुसलेले सर्व लोक त्या चित्रपटांना एकजात गर्दी करायचे. शो तर एकच रात्रीचाच. सगळी तिकीटं खपली की मग तो सुरू व्हायचा. संपायला कधी 12:30 कधी 1 व्हायचा. नाहीतर कोणाला घाई होती आणि वेळ पाळायच्या होत्या. मी तर अर्थात एकही चित्रपट चुकवत नव्हतो. कोणाची कथा आहे, कोणाचे काम आहे, कोणाचे दिग्दर्शन आहे याला काही एक महत्त्व नव्हतं. सिनेमा आहे ना, एवढंच माहीत होतं. रात्री 1:15 सुमारास सिनेमा संपला. नोव्हेंबरचे थंडीचे दिवस होते. गारठलेल्या जमिनीतून एव्हाणाच धुकं वर यायला लागलं होतं. गळ्याभोवती स्कार्फ गुंडाळून मी वाड्याची वाट धरली. ऊब येण्यासाठी झपाझप पावलं उचलीत होतो. बरोबर येणारे एक एक करीत वाटावाटांनी फुटत गेले. माझ्या वाटेने जाणारा मी एकटाच राहिलो. कालच्या आजच्या व उद्याच्या सिनेमाबद्दल संमिश्र विचार मनात होते. एखाद्या कपापुरतं दूध शिल्लक असेल का याचाही विचार मधून मधून मनात येत होता. थोडक्यात अगदी रोजचेच विचार. मी वाड्यापाशी पोचलो. बाहेरच्या मोठ्या दाराला नुसती कडी घातली होती. ती उघडत असताना कशाने तरी माझं लक्ष शेजारच्या पडक्या वाड्याकडे गेलं. त्या वाड्याच्या पायरीवर तो बसला होता. त्याच्याकडे एक दृष्टिक्षेप टाकून मी जवळजवळ आत गेलो सुद्धा. आता वाटतं गेलो असतो तर किती बरं झालं असतं, किंवा नसतंही या गोष्टी अपरिहार्यही असतील. मग मला त्या दृश्यातली विसंगती जाणवली. ही आड रात्रीची वेळ, कडाक्याची थंडी आणि पडीक निर्जन वाडा.
तो त्या वाड्यातला रहिवाशीही नसणार किंवा कुणी आडोशासाठी आलेलाही नसणार. हातात टॉर्च होताच त्याचा झोत मी त्याच्या अंगावर टाकला. एक आपली सर्वसाधारण कल्पना यावी म्हणून खरं नीट लक्षच नव्हतं, पण प्रकाश पायापासून डोक्यापर्यंत जाताना मध्येच त्याचे डोळे लखन चमकले म्हणून मी प्रकाश परत त्याच्या चेहऱ्यावर स्थिर केला. तो माझ्याकडे पाहत होता अगदी टक लावून, पापणीही न लावता आणि दात विचकावून हसत होता. आपल्याला काही दृश्यांचा अर्थच समजत नाही, कोणत्या आठवणीशी अनुभवाशी किंवा आपल्याशी त्याचा काहीही संबंध नसतो. या माणसाचं हे हास्य असंच असंदर्भच म्हणून जरासं रहस्यमय वाटलं. मला काळीचीही भीती वाटली नाही, वाटलं हा कोणी वेडा बिडा तर नाही. त्याचं ते आडवेळी आडबाजूला बसणं आणि हे अनोळखी माणसाकडे पाहून हसणं, पण हे विचार माझ्या मनात येत असतानाच तो पायरीवरून उठला होता आणि माझ्या दिशेने यायला लागला होता. परिस्थितीने एकदम वेगळं आणि अनपेक्षित वळण घेतलं होतं. आता मी काय करायचं? उघड्या दारातून आत जाऊन पाठीमागे चट दिशी दार बंद करून घ्यायचं, त्याची वाट पाहत असंच पायरीवर उभं राहायचं की त्याच्या दिशेने दोन पावले टाकून त्याला अर्ध्या वाटेवरच गाठायचं? मी काय केलं असतं सांगता येत नाही, पण निर्णय माझ्या हातून काढून घेण्यात आला होता. अनेक कुत्र्यांच्या भुंकण्याचा कर्कश आवाजाने रात्रीच्या शांततेचा तडा गेला. नकळत मी टॉर्च अवतीभोवती फिरवला. परत जेव्हा त्या पडक्या वाड्याच्या दिशेने प्रकाश टाकला तेव्हा तिथे कोणीच नव्हतं. मला भास झाला नव्हता आणि एवढ्या अल्पवेळात तो माणूस कुठे पळून गेला असेल हेही शक्य नव्हतं. मात्र पुढे होऊन तपास करण्याची माझी अजिबात तयारी नव्हती. तेव्हा शेवटी काहीही न करता मी आत गेलो, दार माझ्या मागे लावून घेतलं, अडसर सरकवला आणि बिछाना गाठला. तो प्रसंग जरी चमत्कारिक असला तर इतका क्षुल्लक होता की मी स्वतःही तो विसरून गेलो. गावातल्या लोकांशी, ऑफिसमधल्या स्थानिक कर्मचारी व शिपाई यांच्याशी खानावळीत जेवणाऱ्या इतर मेंबर लोकांशी मी जरा मोकळेपणाने बरोबरीच्या नात्याने वागलो बोललो असलो तर त्यांनी मला सुरुवातीलाच सांगितलं असतं की ती जागा घेऊ नका, शेजारचा पडका वाडा पछाडलेला आहे, धोक्याचा आहे. पण मी स्वतःच्याच तालात स्वतःच्याच घमेंडीत वावरत होतो. शहरात माणूस एकटा राहू शकतो कारण तिथलं आयुष्य बरंचसं कृत्रिम असतं. गावात माणसालाही इतरांची मदत लागते, शारीरिक तशी मानसिकही. पण सुरुवातीस मला याची कल्पना नव्हती आणि मी काहीच बोललो नाही. घरी यायला शनिवारी दुपारी गाडी होती, पण तारंगावला परतणारी रविवारी शेवटची गाडी 1:30 सुमारास पोचायची. घरच्यांचा सहवास नीट हवा असला तर तीच गाडी घेण्यावाचून गत्यंतर नसायचं, पण मलाही त्यात काही मोठी अडचण वा गैरसोय वाटत नसे. सोमवारी सकाळी 9:00 आलो तरी मला कोण काय बोलणार होतं. मी स्टेशनवरून गावात आलो तेव्हा पहाटेचे 2 वाजले होते. गारठा विरक्षण होता, दिव्यांभोवती धुक्याची रंगीत वलयं दिसत होती, सगळीकडे विलक्षण शांतता होती. माझ्याच बुटांचा टप टप असा आवाज तेवढा सर्वत्र घुमत होता. मनात संमिश्र विचार होते, काही घराचे काही उद्याच्या कामाचे. 2 दिवसांच्या आरामानंतर कामाचा कंटाळा वाटत होता. रात्री अपरात्रीचा थंडी वाऱ्यातला ओसाड, निर्जन गावाकडचा हा प्रवासही त्रासदायक वाटत होता. गावाबद्दल मनातला सुप्त राग कधीच गेला नव्हता. अशा गैरसोयी भोगण्याची वेळ आली की तो पृष्ठभागावर यायचा. थोडक्यात म्हणजे मी मनातल्या मनात या एक खांबी गावाला शिव्या मोजत असायचो. गाडीने शेवटचं वळण घेतलं, माझ्या वाड्याकडे जाणारा शेवटचा सरळ रस्ता आला. दिव्यांचा प्रकाश जेमतेम 10-12 फुटांपर्यंत पोचत होता. बाकी सगळा अंधार, या दिनवाण्या गावाची आणखी एक झलक. मी मनाशी म्हणालो,
आणि आता तोही प्रकाश अंधुक व्हायला लागला. कोठेतरी फ्यूज ट्रिप झाली असेल, नाहीतर एखादी लाईन ओव्हरलोड झाली असेल. गावात कोणीही तक्रार करणार नाहीत, तसेच अंधारात बसून राहतील. मी मात्र अंधारात ठेचा खात चाललो होतो. अगदीच मिनमिनत्या रेषा झाल्या तेव्हा मी थांबून बॅगेतला टॉर्च काढला. पण आजचा एकूण दिवसच शापित होता, कारण टॉर्चमधल्या सेलही क्षीण झाल्या होत्या. बघता बघता त्याही गेल्या, संपूर्ण अंधार झाला. आधी मला डोळ्यांसमोरचं बोटसुद्धा दिसेना, पण मग डोळे त्या अंधाराला सरावले आणि आजूबाजूच्या वस्तूंनी सावकाश सावकाश आपापले आकार घेतले. नशीब की मी माझ्या वाड्याच्या अगदी जवळ आलो होतो, जास्तीत जास्त अर्धा फरलांग. त्यानेच मनाला धीर येत होता, कारण अंधाराने मी जरा हादरलोच होतो. आसपासचे आकार रोजचेच असतील, पण ते अनोळखी वाटत होते. या ओबड धोबड भिंती आणि बंद दारं वर्षानुवर्षे माणसांची सुख दुःख पाहणारी, कोण त्यांना खरं खरं ओळखही तसा मी भित्रा नाही. निदान स्वतःला भित्रा समजत नाही, पण वाडा जवळ आहे याचं फार बरं वाटलं. मग माझ्या ध्यानात आलं, आपण घराच्या आसपासच्या खुणा उघड्या डोळ्यांनी कधी पाहिल्याच नाहीत, नीट ध्यानात ठेवल्याच नाहीत. शहरात माणसाला ही सवय लागते, पण या अशा गावात सर्वच वाडे दिसायला इतके एकसारखे असतात की चुकायची शक्यता जास्त. दोन्ही बाजूंना नीट पाहत मी सावकाश चालायला लागलो. माझ्या बुटांचा आवाजसुद्धा एकदम फार मोठा वाटायला लागला. पावलं जरा हलकेच टाकायला लागलो. आसपासची शांतता मनावर कसला तरी तणाव आणीत होती. मी काही वेंधळ्या स्वभावाचा नाही, पण त्या अर्धप्रकाशात मला खरोखरीच आसपासच्या घरांची ओळख पटेना सारखं वाटत होतं. इथे काहीतरी वेगळंच आहे, काहीतरी बदल झालेला आहे. बदल? हो, तोच शब्द मी मनात शोधत होतो. आसपास काहीतरी बदल झाल्याची एक जाणीव सारखी होत होती. मनातली अस्वस्थता वाढत होती. सर्वच भिंती सर्वच दरवाजे सारखे वाटत होते. मध्येच वाटलं, आपण जास्त पुढे तर आलो नाही ना. गोंधळून दोन पावलं मागे गेलो, परत फिरलो, पुन्हा त्या बोळाने निघालो. मनातल्या अस्वस्थतेबरोबरच या गावाबद्दलचा एक रागही वाटायला लागला होता. शेवटी तसाच पुढे चालत राहिलो, डावीकडची दारं नीट पाहत, कारण माझा वाडा डाव्या हाताला होता. मला खरोखरीच दार ओळखू येईना, आणि मला वाटायला लागलं याचं कारण आपलं दुर्लक्ष नाही, तर सर्वत्रच काहीतरी बदल झालेला आहे. जे काही अर्धवट दिसत होतं त्यावरून वाटत होतं की रोज मला या वाड्याच्या भिंतींची जी पडझड दुर्दशा दिसत होती ती आता दिसत नव्हती. सर्व भिंती ओटे पार पायऱ्या दारं माझ्या आठवणीतल्यापेक्षा जास्त चांगल्या अवस्थेत आहेत. म्हणजे निरर्थकच कल्पना की डोळे फसत होते हेच खरं. एव्हाना वाडा यायला हवा होता. रांग जवळजवळ संपत आली होती. जवळजवळ कसली संपलीच होती. मी शेवटच्या वाड्यासमोर उभा होतो, पण असं कसं? हा वाडा काही पडका दिसत नव्हता. आणि मग माझे विचार गोठले. कर्र असा आवाज करीत वाड्याचा प्रचंड दरवाजा उघडला. शांततेत तो अनपेक्षित आवाज कांठाळ्या बसवणारा वाटला. मी दचकून दोन पावलं मागे सरलो. होत आहे ते काही वेगळंच आहे याची जाणीव होती, पण प्रकार नवखा होता आणि त्यामुळे त्यातला धोका मला अनभिज्ञपणामुळे समजला नाही. मी तसाच समोर पाहत उभा राहिलो. वाड्याच्या दारातून कोणीतरी बाहेर येत होतं. दार उघडलं तरी वाड्यातला काळोख तसाच राहिला. दरवाजाच्या पायरीवर तो माणूस थांबला आणि माझ्याकडे पाहू लागला. एकाकी मला
मागे एकदा सिनेमाहून परत आल्यावर याच वाड्याच्या पायरीवर दिसलेल्या माणसाची आठवण झाली. त्याच्यासारखाच हाही माझ्याकडे पाहून हसत होता आणि एकाएका पावलाने पुढे येत होता. मी काहीतरी ओरडलो आणि माझी शुद्ध हरपली. सुप्रसिद्ध लेखक नारायण धारप यांची कथा ग्रास हा या कथेचा पहिला भाग होता. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.